Hello, good morning. So we were studying the bacterial genetics, and in last lecture we discussed about the structure of DNA. बरोबर, DNA चं स्ट्रक्चर त्याच्या आधी आपण ग्रिफिथ एक्सपेरिमेंट बघितला. The experiment which proved that DNA is a genetic material. आठवतंय, त्याच्या नोट्स पण ग्रुपवर टाकलेले आहेत खरमडे मॅडमनी. त्या नोट्स थोड्या वाचा आणि एक 2-3 वेळा व्हिडिओ बघितले की लक्षात येईल की व्हॉट इज द ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. ग्रिफिथचा नक्की एक्सपेरिमेंट काय होता तो. त्याच्यानंतरचं दुसरं लेक्चर जे आपण घेतलं ते डीएनए ऍज अ जेनेटिक मटेरियल. डीएनएचं स्ट्रक्चर काय आहे, व्हॉट इज द केमिकल स्ट्रक्चर, केमिकल कंपोजिशन ऑफ द डीएनए. त्याच्यात आपण डीएनए पॉलिन्यूक्लियोटाइड स्ट्रक्चर in that 3 components बघितले. Nitrogenous bases, that is structures of adenine, thymine, guanine, cytosine. Then next we have studied phosphate, pentose sugar, that is deoxyribose sugar, and last component of the DNA is phosphate group. तर ह्या तिन्हीचे स्ट्रक्चर्स बघितले. Now we move towards the concept of gene. आज आपण जीन म्हणजे काय बघणार आहे. What is gene, how to define the gene, and which are the properties of genotype, phenotype. ते स्टडी करणार आहे ह्या लेक्चर मध्ये. बिफोर गोइंग इन डिटेल अबाउट द जीन, त्याच्या आधी मी तुम्हाला जेनेटिक मटेरियल अँड इट्स एक्सप्रेशन ते सांगणार आहे. त्याशिवाय जीन लक्षात येणार नाही. नाउ ऑल ऑफ यू नो दॅट इन केस ऑफ प्रोकॅरियोटिक सेल, जेनेटिक मटेरियल, कुठल्याही सेलचं जे जेनेटिक मटेरियल आहे ते का कुठं असतं तर न्यूक्लियस मध्ये. न्यूक्लियस इन केस ऑफ युकॅरियोटिक सेल, आणि प्रोकॅरियोटिक सेल मध्ये न्यूक्लिअर मटेरियल, दॅट इज क्रोमोझोम. कारण न्यूक्लियस ऍज अ सच इज अब्सेंट इन प्रोकॅरियोटिक सेल. त्यामुळे जेनेटिक मटेरियल हे सर्क्युलर क्रोमोझोमच्या फॉर्म मध्ये सायटोप्लाझम मध्ये असतं. हे जे काही जेनेटिक मटेरियल आहे त्याची प्रॉपर्टी काय, फंक्शन काय. The genetic material stores, that is DNA stores the genetic information. That genetic information have the property of heredity. Heredity म्हणजे it transfers from one generation to another generation. That is called as inheritance. Inheritance म्हणजे तुम्हाला माहिती आहे की from parent to offspring properties transfer होतात. That is due to the genetic material. हे एक फंक्शन आहे जेनेटिक मटेरियलचं किंवा डीएनएचं म्हणूया आपण. आणि दुसरं काय तर व्हेरिएबिलिटी. व्हेरिएबिलिटी मीन्स ईच एव्हरी इंडिव्हिज्युअल इज डिफरंट फ्रॉम ईच अदर. प्रत्येक इंडिव्हिज्युअल एकमेकांपासून डिफरंट आहे रिगार्डिंग द फिजिकल प्रॉपर्टीज, रिगार्डिंग द ऑब्झर्वेबल प्रॉपर्टीज. तो ह्याला व्हेरिएबिलिटी म्हणतात. तर इनहेरिटन्स आणि व्हेरिएबिलिटी ह्या दोन प्रॉपर्टी कोण गव्हर्न करतं किंवा कंट्रोल करतं तर जेनेटिक मटेरियल. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल जेनेटिक मटेरियल इज द डीएनए, आणि त्याचं स्ट्रक्चर आपण लास्ट लेक्चरला बघितलंय. नाउ वी मूव टुवर्ड्स द सेकंड कन्सेप्ट ऑफ जीन. हे जीन म्हणजे काय कळलं पाहिजे, कारण ते पण जेनेटिक मटेरियलशी रिलेटेड आहे. नाउ बिफोर गोइंग इन डिटेल अबाउट द डेफिनेशन ऑफ जीन, वी मस्ट नो हाऊ दिस जेनेटिक मटेरियल गेट एक्सप्रेस. आधी आपण एक्सप्रेशन बघूया जेनेटिक मटेरियलचं, आणि नंतर जीन, जीनोम हा कन्सेप्ट बघूया. कसं एक्सप्रेशन होतं जेनेटिक मटेरियलचं. तर ऑल ऑफ यू नो दॅट जेनेटिक मटेरियल इज डीएनए. तुम्हाला आता माहित झालं की जेनेटिक मटेरियल म्हणजे काय तर डीएनए. येस, सो दिस इज अ स्ट्रेट डीएनए. तुम्ही समजा डीएनए अनवाइंड केला सेल मधला आणि स्ट्रेट डीएनए तुमच्या समोर आला. तर डीएनए स्ट्रक्चर मध्ये आपण बघितलं की डीएनए इज पॉलिन्यूक्लियोटाइड. इट कॅरीज द कोड लँग्वेज, दॅट इज ATGC CA काही असेल, सिक्वेन्स काही असेल, त्याचा कॉम्प्लिमेंटरी इथं असेल, इथे ए असेल तर इकडे टी असेल, टीच्या समोर ए येईल, सी जी टी जी टी अँड सी. सो दिस इज द डीएनए, अ सेगमेंट ऑफ डीएनए, किंवा हा आपण जेनेटिक मटेरियल मध्ये एखाद्या सेलचं. ॲज आय टोल्ड, जेनेटिक मटेरियल कॅरीज द इन्फॉर्मेशन अबाउट द प्रॉपर्टीज ऑफ अ सेल. सेल कशी असणार आहे, एखादा इंडिव्हिज्युअल कसा असणार आहे, त्याची सगळी इन्फॉर्मेशन जेनेटिक मटेरियलवर लिहिलेली असते. पण ही जी लिहिलेली मटेरियल इन्फॉर्मेशन आहे ती जेनेटिक कोड फॉर्म मध्ये असते. इट इज अ कोड लँग्वेज. ही लँग्वेज कशी कोड लँग्वेज. सो दिस कोड लँग्वेज शुड बी एक्सप्रेस. ही जेव्हा एक्सप्रेस होईल तेव्हा तुम्हाला त्या प्रॉपर्टी दिसायला लागतील. फॉर एक्झाम्पल विल टेक द प्रॉपर्टी ऑफ अ प्रोटीन, फॉर्मेशन ऑफ प्रोटीन. एखादं प्रोटीननी सेल, प्रोटीन का घेतो आपण इथं तर प्रोटीन इज द बिल्डिंग ब्लॉक ऑफ सेल. आपली सगळी सेल तयार कशी झाली, बिल्डिंग ब्लॉक काय सेलचा तर प्रोटीन आहे. त्यामुळे सेलमध्ये कुठले प्रोटीन्स कसे तयार झाले पाहिजेत, प्रोटीन मध्ये अमायनो ऍसिडचा सिक्वेन्स काय असेल, दॅट ऑल इज डिसाइडेड बाय द जेनेटिक इन्फॉर्मेशन. हे सगळं जेनेटिक इन्फॉर्मेशन लिहिलेलं असतं. फॉर एक्झाम्पल आपल्या हेअर मधला हेअरचा कलर आहे,
किंवा स्किन कलर आहे, आपण हायर प्लांट्स मध्ये बघतो, किंवा बॅक्टेरियामध्ये जर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर कॅप्सूल आणि नॉन कॅप्सुलेटेड बॅक्टेरिया. सम बॅक्टेरिया हॅव प्रॉपर्टी टू प्रोड्यूस कॅप्सूल, काही बॅक्टेरिया कॅप्सूल तयार करत नाहीत, किंवा सम बॅक्टेरिया पिगमेंट प्रोड्युसिंग, सम आर नॉट पिगमेंट प्रोड्युसिंग. तर ह्या डिफरंट प्रॉपर्टीज कशामुळे येतात तर डिफरंट प्रोटीन्समुळे. हे प्रोटीन कुठले प्रोटीन्स तयार होणार, कॅप्सुलर प्रोटीन तयार झालं तर कॅप्सूल तयार होणार. हेअर कलर किराटिन प्रोटीन्स तयार झाले किंवा मेलॅनिन पिगमेंट जास्त सिक्रेट झालं म्हणून कलर ब्लॅक असेल तर मेलॅनिन पिगमेंट इज ऑल्सो प्रोटीन. सो प्रोडक्शन ऑफ प्रोटीन was or that information about that all proteins is written in the code language on the DNA. आणि DNA तो एक्सप्रेस होतो आणि प्रोटीन्स तयार होतात, तर ते एक्सप्रेशन आपण बघणार आहे. DNA was expressed is code language. First of all, it was transferred as it is on the mRNA. ही आहे अशीच mRNA वर आणली जाते इन्फॉर्मेशन. कशी आणतात इन्फॉर्मेशन? सपोज देर इज A on the DNA, on the mRNA there will be U. All of you know that in the mRNA thymine is absent. Instead of thymine, uracil is present. So A च्या ठिकाणी इथे U येईल, T असेल तर इथे A येईल, G can be written as C, C can be transcribed as G, H again U येईल कारण thymine absent आहे, G, U and C. So this all information sequence was now written on the mRNA. हा सगळा सिक्वेन्स कशावर आणला जातो? mRNA वर. mRNA is always single stranded, DNA is always double stranded. DNA हा डबल स्टँडर्ड असतो, त्यामुळे कॉम्प्लेक्स आहे ही इन्फॉर्मेशन. इट इज अ complex genetic information in the form of code language. It was transferred on the mRNA as it is. हा सिक्वेन्स कधीही बदलला जात नाही. हा सिक्वेन्स mRNA वर लिहिला जातो इन द फॉर्म ऑफ कॉम्प्लिमेंटरी बेस पेअरिंग. म्हणजे ए च्या पुढे यू येईल, जी च्या पुढे सी किंवा सी च्या पुढे जी येईल. अँड हिअर द प्रोसेस ऑफ कन्व्हर्जन ऑफ डबल स्टँडर्ड डीएनए इनटू द mRNA इज कॉल्ड एज ट्रान्सक्रिप्शन. ह्याला म्हणायचं ट्रान्सक्रिप्शन. येस, लक्षात ठेवा, हा जो सिक्वेन्स असेल डीएनए वरचा तो सिक्वेन्स म्हणजेच mRNA वरचा सिक्वेन्स असेल. mRNA वर जेव्हा तो इन्फॉर्मेशन येईल तेव्हा त्याला आपण कोडॉन्स म्हणतो. कोडॉन्स म्हणतो. कोडॉन्स म्हणजे UAC, GUG, UC. आणि हा सिक्वेन्स आला कुठून तर इट इज कॉम्प्लिमेंटरी टू द डीएनए. नाउ आफ्टर द ट्रान्सक्रिप्शन, नाउ युअर जेनेटिक इन्फॉर्मेशन वॉज ट्रान्सक्राइब्ड. ट्रान्सफर केली जाते कशावर? mRNA वर. दिस इन्फॉर्मेशन was then converted into the protein with the help of three components, and these three components are, first is ribosome. So first component is ribosome. Ribosome come and attach to the mRNA at this initiation site. त्यानंतर आपण डिटेल बघणार आहे की हे नक्की इन्फॉर्मेशन च्या प्रॉपर्टीज कशा असतात ते. रायबोसोम तिथे येईल, इट विल गेट अटॅच. रायबोसोम मध्ये काय काय असतं माहितीये तुम्हाला? रायबोसोम कन्सिस्ट ऑफ rRNA अँड प्रोटीन्स. येस, देन mRNA इज देअर. तुम्हाला RNA चे 3 टाइप्स लास्ट इयर झालेले आहेत. हॅव यू रिमेंबर्ड? कुठले कुठले टाइप्स आहेत ते? mRNA, rRNA अँड tRNA. येस, त्यातला हा mRNA, दिस वन इज rRNA. rRNA आपला रायबोसोम तयार झाला. आणि तिसरा जो RNA आहे तो म्हणजे तुमचं tRNA. सो दिस इज द tRNA. आता प्रोटीन कसे तयार होतात? ए लिहिते मी इथं. आता प्रोटीन कसे तयार होतात तर रायबोसोम कम्स देअर, इट स्टार्ट टू रीड द लँग्वेज. हा लँग्वेज वाचताना कशी वाचतो तर इन द फॉर्म ऑफ ट्रिपलेट. ट्रिपलेट म्हणजे 3 बेसेस एकत्र करून एक शब्द तयार होतो. एक शब्द वाचला की एक अमायनो ऍसिड तयार होणार. आता ही प्रोसेस तुम्हाला 12वीला झालेली आहे ट्रान्सलेशनची, आठवते का बघा. हा एक 3 बेसेसचा एक सिक्वेन्स, म्हणजे सपोज UAC हा जेव्हा रायबोसोम वाचेल तेव्हा UAC चा कॉम्प्लिमेंटरी tRNA, दिस इज tRNA, याला म्हणतात tRNA. tRNA काय कॅरी करतो? अमायनो ऍसिड. दिस इज द अमायनो ऍसिड ऑन द tRNA. हे त्याचा अमायनो ऍसिड आहे. इथं कुठलं अमायनो ऍसिड असतं तर द कॉम्प्लिमेंटरी टू दिस कोडॉन. आता हा जो कोडॉन आहे UAC, त्याला कॉम्प्लिमेंटरी कोडॉन म्हणजे कुठला तर GU आणि A. GUA इथे मी काढते, GUA.
याच्यावर फॉर एक्झाम्पल 1 अमायनो ऍसिड आहे, तर GAUG हा कोडॉन, हा tRNA तिथे आणला जातो, इथं मॅचिंग केलं जातं हा कोडॉन, आणि ह्याला अँटीकोडॉन म्हणतात. हे आपण नंतर बघणार आहे, पण हे सगळं माहिती पाहिजे. ह्याला अँटीकोडॉन म्हणतात. अँटीकोडॉन्स आर प्रेझेंट ऑन द tRNA. हा अँटीकोडॉन इथं मॅच केला जातो. फॉर इच डिफरंट कोडॉन, प्रत्येक कोडॉनसाठी वेगळा अँटीकोडॉन असतो, लक्षात ठेवा. हे कोडॉन म्हणजे काय, तर आपण ह्याच्यानंतर बघणारे कोडॉन्स, पण इथं आता लक्षात ठेवा, 3 नायट्रोजन बेसिसला मॅच होणारे tRNA कॅरी केलेले अँटीकोडॉन तिथे येऊन बाइंड होतात, आणि ते जेव्हा बाइंड होतात तेव्हा अमायनो ऍसिड त्यांनी कॅरी केलेलं असतं. फॉर एक्झाम्पल UAC वर बाइंडिंग कोणाचं होईल, AUG चं होईल, आणि अमायनो ऍसिड पहिले इथं रिलीज केलं जाईल. सो दिस इज द फर्स्ट अमायनो ऍसिड. हे एकदा कन्फर्म झालं की हे मॅच होतंय tRNA आणि कोडॉन, तेव्हा काय होईल, हे अमायनो ऍसिड टाकलं जाईल, and there is formation of first amino acid. पहिला amino acid तयार होईल. After that, so this is your first amino acid. हे पहिला amino acid, and then your ribosome proceeds. Ribosome तिथून पुढे जाईल. दुसरा पेन वापरूया. Ribosome proceeds. पुढे सर्कल रायबोसोम, फॉर एक्झाम्पल इथे येईल रायबोसोम. आता AUAC झाले, आता इथे येईल GUG मध्ये. GUG मध्ये GUG चा tRNA दुसरा तिथे येईल, त्याला मॅच होईल, आणि दुसरा अमायनो ऍसिड त्यांनी जे कॅरी केलेलं दुसरा अमायनो ऍसिड आहे ते इथे टाकलं जाईल, सेकंड अमायनो ऍसिड. त्याप्रमाणे रायबोसोम आणखीन पुढे सर्केल, पुढचे बेसिस वाचेल, आणि थर्ड अमायनो ऍसिड तयार होईल. सो दिस इज द प्रोसेस ऑफ ट्रान्सलेशन. ह्याला म्हणतात ट्रान्सलेशन. Yes, this is called as translation. In the translation, what happens? In the translation, what happens? This mRNA information on the mRNA was read by ribosome, and with the help of tRNA, there is formation of amino acids. This is amino acid 1, amino acid 2, amino acid 3, like that. आता हे जे अमायनो ऍसिड्स तयार होणार आहेत, कुठले अमायनो ऍसिड्स तयार होतील, तर ज्या अमायनो ऍसिडची इन्फॉर्मेशन इथे लिहिलेली असेल. मग अशी मी सांगितलं की 3 बेसिस एकत्र वाचले की एक कोडॉन तयार होतो. फॉर एक्झाम्पल UAC एकत्र वाचले की एक कोडॉन तयार होतो. एक कोडॉन म्हणजे एक अमायनो ऍसिड. 1 codon codes for 1 amino acid. Each different amino acid has its own codon. म्हणजे UAC चा एक कोडॉन, फॉर एक्झाम्पल UAC हा 1 नंबर अमायनो ऍसिडचा कोडॉन असेल, तर तिथं 1 नंबर अमायनो ऍसिड हा tRNA घेऊन येतो आणि सोडून देतो. सेकंड इज GUG. हा कोडॉन जर अमायनो ऍसिड सेकंडचा असेल, तर tRNA तो अमायनो ऍसिड कॅरी करतो, सेकंड अमायनो ऍसिड इथे टाकलं जातं. नेक्स्ट इज थर्ड. पुढचा समजा GUC असेल, तर थर्ड अमायनो ऍसिड GUC नी तिसरा अमायनो ऍसिड येत असेल. ही नावं वेगवेगळी असतील अमायनो ऍसिडची. हे कुठला अमायनो ऍसिड येणार आहे इथं हे कोण ठरवतं, तर हा सिक्वेन्स ऑफ द कोडॉन. आणि हा जो mRNA वरचा सिक्वेन्स आहे तो कोण ठरवतो, तर DNA. म्हणजे DNA वरचा सिक्वेन्स जो असेल तो mRNA वर येतो, आणि mRNA वरचा जो सिक्वेन्स असेल त्याप्रमाणे अमायनो ऍसिड्स तयार होतात. आणि एकदा अमायनो ऍसिड्स तयार झाले की यू विल ऑब्झर्व द प्रोटीन. अमायनो ऍसिड एकत्र आले म्हणजे हे तुमचं प्रोटीन आहे, ऑर इट इज युअर पॉलीपेप्टाइड. समजा हे कॅप्सूलचं असेल तर सेलचं कॅप्सूल दिसायला लागेल. तुमचं हेअर प्रोटीन असेल तुमचं हेअर प्रोटीन तयार होईल. सो दिस वी कॅन ऑब्झर्व, हे आपल्याला दिसतं. सो दिस इज द जेनेटिक इन्फॉर्मेशन. इथं लक्षात काय ठेवायचंय, तर DNA कॅरीज द कोड इन्फॉर्मेशन इन द डबल स्टँडर्ड फॉर्म दॅट वॉज ट्रान्सक्राईब. फक्त ट्रान्सक्राईब होते, म्हणजे तिथे चेंज होत नाही इन्फॉर्मेशन मध्ये कोणताही. इन्फॉर्मेशन आहे अशी mRNA वर आणली जाते, फक्त कोणत्या फॉर्म मध्ये, तर कॉम्प्लिमेंटरी बेसिसच्या फॉर्म मध्ये आणली जाते. आहे अशी इन्फॉर्मेशन, जी इन्फॉर्मेशन DNA वर असेल तीच इन्फॉर्मेशन mRNA वर आणली जाते. कशी आणली जाते, जिथं A असेल तिथं U येईल, कॉम्प्लिमेंटरी बेसिस येतील, T च्या समोर A आला, G च्या समोर C आलं, लाईक दॅट कॉम्प्लिमेंटरी बेसिस आर फॉर्म ऑन द mRNA. आणि जे mRNA वरची इन्फॉर्मेशन असेल त्याप्रमाणेच अमायनो ऍसिड्स तयार होतात. लक्षात आलं. सो दॅट इज द एक्सप्रेशन ऑफ जेनेटिक मटेरियल. ह्या पद्धतीने सगळ्या सेलमध्ये जेनेटिक मटेरियल एक्सप्रेस होतं बाय द प्रोसेस ऑफ दिस ट्रान्सक्रिप्शन अँड ट्रान्सलेशन. हे लक्षात ठेवा, ट्रान्सक्रिप्शन अँड ट्रान्सलेशन. कारण जीनची डेफिनेशन जेव्हा बघणार आपण तेव्हा हे दोन्ही शब्द येणार आहे. ट्रान्सक्रिप्शन म्हणजे काय,
तर डीएनए वॉज ट्रान्सक्राईब टू एमआरएनए. डीएनए वरची इन्फॉर्मेशन आहे अशी एमआरएनए वर आणली जाते बाय द प्रोसेस ऑफ ट्रान्सक्रिप्शन. आणि ट्रान्सलेशन म्हणजे काय सांगितलं, तर इन द ट्रान्सलेशन द कोडॉन्स इन द एमआरएनए आर सिक्वेन्स ऑफ बेसिस ऑन द एमआरएनए फॉर्म्स द प्रोटीन. कोणते प्रोटीन तयार होणार हे कोण ठरवतं, तर हा सिक्वेन्स एमआरएनए वरचा सिक्वेन्स. आणि एमआरएनए वरचा सिक्वेन्स कोण डिसाइड करतं, तर डीएनए. इज इट राईट? So this is the way of expression in case of the DNA. Now let us go for the definition of the DNA, definition of the gene. Now how to define the gene. आता हे जीन कसं डिफाइन करायचं मी ही फिगर समोर ठेवूनच एक्सप्लेन करते. तर इन केस ऑफ सेल, ॲज आय टोल्ड, जेनेटिक मटेरियल इज प्रेझेंट इन द क्रोमोझोम. कुठल्याही बॅक्टेरियाचं जर क्रोमोझोम बघितलं, बॅक्टेरिया म्हणणार मी, सेल म्हणेल, प्लांट सेल असेल, ॲनिमल सेल असेल, बॅक्टेरियल सेल असेल, तर त्यांचा जो न्यूक्लियस आहे त्याच्यामध्ये क्रोमोझोम्स आहेत. आणि क्रोमोझोम्स मध्ये डीएनए, आणि डीएनए वर जेनेटिक इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे. तर हा टोटल जी जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे, हे टोटल जे क्रोमोझोम्स आहेत त्याला जीनोम म्हणतात. आता बॅक्टेरियाच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकच क्रोमोझोम आहे सेलमध्ये. सिंगल क्रोमोझोम इज प्रेझेंट इन बॅक्टेरिया. आणि त्या क्रोमोझोमचं नेचर काय, तर दिस क्रोमोझोम इकडे आपण काढूया. सपोज दिस इज द इकोलाय, इकडे काढते मी. सपोज दिस इज द इकोलाय सेल, असं कन्सिडर करा की ही इकोलायची सेल आहे. त्याच्यामधला हा डीएनए, डीएनएचं नेचर आपण एक्सप्लेन केलेलं आहे लास्ट पिरियड्स मध्ये काही. इट इज डबल स्टँडर्ड रिकॉइल्ड अँड रिकॉइल्ड कॉपी ऑफ द डीएनए. हा जर तुम्ही अनवाइंड केला सगळा डीएनए, तर साधारण इकोलाय मध्ये हा डीएनए 1 मिलीमीटर एवढा लॉंग असतो तो डीएनए. तर हा टोटल डीएनए जो आहे अनवाइंड केलेला त्याला जीनोम म्हणतात. सो टोटल डीएनए ऑफ द सेल विच इज प्रेझेंट इन क्रोमोझोम. एखादे जर तुम्ही धागा घेतला मोठा आणि तो कॉइल रिकॉइल करत ग्लोब्युलर फॉर्म मध्ये घेतला, तर दॅट इज द फॉर्म ऑफ क्रोमोझोम. आणि हा जर तुम्ही परत सोडत गेला आणि सरळ तो धागा केला, तर दॅट इज द टोटल स्ट्रेट डीएनए. आणि हा टोटल डीएनए म्हणजे जीनोम असतो सेलचा. ही सेलच्या सगळ्या प्रॉपर्टी आता त्याच्यावर तुम्हाला मिळतील. ह्या प्रॉपर्टीज ह्या सेगमेंट मध्ये लिहिलेल्या असतात. दिस जीनोम वॉज डिवायडेड इनटू सेगमेंट्स. त्याचे छोटे छोटे पार्ट्स असतात डिपेंडिंग अपॉन द प्रॉपर्टी. फॉर एक्झाम्पल बॅक्टेरियाच्या बाबतीत बॅक्टेरियाच्या बऱ्याच प्रॉपर्टीज आहेत, नंबर ऑफ डिफरंट एन्झाइम्स आहेत, सेल वॉल मधले कॉम्पोनंट आहेत, सेल कशी असणार आहे, सेलच्या काय प्रॉपर्टीज सगळ्या वेगवेगळ्या, मोटिलिटी आहे, स्पोर फॉर्मेशन आहे, एरोबिक आहे, अनएरोबिक आहे, आणखीन वेगवेगळ्या सेट ऑफ डिफरंट एन्झाइम्स तयार करायची कपॅसिटी आहे. हे सगळ्यासाठीचे इन्फॉर्मेशन ह्या जीनोमवर लिहिलेली असते. तर ही प्रत्येक कॅरेक्टरची इन्फॉर्मेशन ही प्रत्येक सेगमेंट मध्ये लिहिलेली असते. दी सेगमेंट्स ऑफ डीएनए इज कॉल्ड अ जीन. ह्याला म्हणतात जीन. जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच कॅरीज द इन्फॉर्मेशन अबाउट सिंगल ट्रेड. ट्रेड म्हणजे काय, तर प्रॉपर्टी. सेलची एखादी प्रॉपर्टी असेल, तर ह्युमनच्या बाबतीत हेअर कलर कसा असेल हे जिथे लिहिलेलं असेल तो हेअर कलरचा जीन. म्हणजे प्रत्येक तुकड्यावर, एका पोर्शनवर, जीनोमच्या छोट्याशा पोर्शनवर प्रत्येक प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन लिहिलेली असते. त्या प्रॉपर्टी म्हणजे ट्रेड. तर तो जो सेगमेंट आहे, तो जो पोर्शन आहे त्याला जीन म्हणतात. सो जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच कॅरीज द इन्फॉर्मेशन अबाउट पर्टिक्युलर प्रॉपर्टी, दॅट इज कॉल्ड एज जीन. इन शॉर्ट ह्याला जीन म्हणतात. आणि जीन्स हा अगेन इनहेरिटन्स प्रॉपर्टी. जीन्स हे इथून तिकडे जसं जीनोम जाणार आहे तुमचा, म्हणजेच अल्टिमेटली जीन्स पण त्या पॅरेंट मधून ऑफस्प्रिंग मध्ये ट्रान्सफर होणार आहेत. म्हणजे जीन्स हे इनहेरिटन्स प्रॉपर्टी दाखवतात. मग जीनचे डेफिनेशन शॉर्ट मध्ये काय येईल, तर जीन इज द सेगमेंट ऑफ डीएनए विच कॅरीज इन्फॉर्मेशन. असं कन्सिडर करा हे आपण कॅप्सुलर प्रोटीन स्टडी केलं. तीन अमायनो ऍसिड तयार झाले आणि आपला कॅप्सूल तयार झालं, कॅप्सूल मधलं प्रोटीन तयार झालं. मग ही जी इन्फॉर्मेशन होती ती कोण, हा जो डीएनएचा सेगमेंट आपण जो घेतलेला हा कशाचा होता, तर कॅप्सुलर जीनचा. सो जीन इज द सेगमेंट ऑफ डीएनए विच कॅरीज इन्फॉर्मेशन अबाउट द पर्टिक्युलर प्रॉपर्टी, दॅट इज कॉल्ड एज जीन. याला जीन म्हणतात.
ही झाली साधी डेफिनेशन. देर इज अनदर डेफिनेशन एक्सप्लेन इन बायोकेमिकल पॉइंट ऑफ व्ह्यू. म्हणजे बायोकेमिकली थोडीशी वेगळी आणखीन जास्त डिटेल इलॅबोरेट करून डेफिनेशन आपल्याला देता येते. जीनची डेफिनेशन बायोकेमिकली जर द्यायची झाली तर ती कशी देतात, तर त्यासाठी हे कळली पाहिजे प्रोसेस. काय तर जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए. बघा आता मी काय म्हणते, जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच कॅरीज इन्फॉर्मेशन or which decide the sequence of mRNA. Gene is a segment of DNA which decide sequence of nucleotides on mRNA by the process of translation. At the same time, it decide sequence of amino acid by the process of translation. म्हणजे काय, तर डीएनए हा असा जीन हा असा डीएनए सेगमेंट आहे की तो mRNA वरची सिक्वेन्स डिसाइड करतो. आपल्याला माहिती आहे हा जो सिक्वेन्स असेल डीएनए वरचा तोच एमआरएनए वर असणार आहे. त्यामुळे हा सिक्वेन्स एमआरएनए डिसाइड करेल. एमआरएनए अल्टिमेटली एमआरएनए वरचा जो सिक्वेन्स आहे म्हणजे अमायनो ऍसिडचा सिक्वेन्स आहे. म्हणजे शॉर्ट मध्ये जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच डिसाइड सिक्वेन्स ऑफ बेसेस ऑन एमआरएनए बाय द प्रोसेस ऑफ ट्रान्सक्रिप्शन as well as it decide sequence of amino acid by the process of translation. That is how we can define the gene. आता जीनची डेफिनेशन लक्षात राहील का बघा. जीन इज द सेगमेंट ऑफ डीएनए. साधी डेफिनेशन काय, सिंपली वी कॅन डिफाइन जीन ॲज अ जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच कॅरीज इन्फॉर्मेशन अबाउट द सिंगल प्रॉपर्टी. एक काहीतरी प्रॉपर्टी त्या जीनवर लिहिलेली असेल, असं प्रत्येक प्रॉपर्टीचा एक जीन. असे तुम्ही जर इकोलामध्ये बघितले तर 2400 जीन्स आहेत आणि एका जीन मध्ये साधारण 1500 ते 900 ते 1500 न्यूक्लियोटाइड्स असतात. म्हणजे हा सिक्वेन्स 900 ते 1500 झाला की एक जीन तयार होतो आणि एक जीन म्हणजे एक प्रॉपर्टी त्या सेलची सेलला मिळून जाते. ही साधी डेफिनेशन. आणि बायोकेमिकली आता सांगितल्याप्रमाणे जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच डिसाइड sequence of bases on mRNA by the process of translation as well as it decide sequence of amino acid in the protein by the translation. So that is how we can define the gene. Now gene is also called as, also denoted by another term, and that term is called as cistron. आणखीन एक term cistron. Gene ला cistron म्हणतात. You may say called it as a cistron or you may call that a gene. Scientist Benzer ने concept दिली आहे. Benzer described the gene. लक्षात ठेवा fill in the blanks ला. Benzer described the gene. Gene is also called as cistron. हे पण लक्षात राहिलं पाहिजे. डीएनए चं ट्रान्सक्रिप्शन झालं की एमआरएनए तयार होईल. एमआरएनए वर कोडॉन्स असतात. हे आपण नंतर डिटेल बघणार आहे. त्याच्यानंतर बघणार आहे की कोडॉन्स म्हणजे काय. आणि ट्रान्सलेशन झाले की अमायनो ऍसिड्स तयार होतात. सो जीन इज ऑल्सो कॉल्ड एज सिस्ट्रॉन. आणखीन काही डेफिनेशन दिल्या गेल्यात त्या आपण नंतर बघणार आहे. म्युटॉन, रिकॉन त्या रेफरन्स मध्ये आपण त्या स्टडी करणार आहे. सो दॅट इज अबाउट द डेफिनेशन ऑफ जीन. नेक्स्ट लेक्चरला आपण जिनोटाईप आणि फिनोटाईप बघणार आहे. कारण होतंय काय, सगळं एकदम घेतलं की काही लोकांना कळेना झालंय. मी खूप स्लो घेतीये पण ग्रुपवर काही जण शंका सजेशन देतात म्हणण्यापेक्षा काहींना शंका आहे की कळत नाही. जेनेटिक्स थोडं पर्टिक्युलर केल्याशिवाय कळत नाही आणि महत्वाचं पण आहे. कारण जेनेटिक्स आलं तर सगळ्या पुढच्या मॉलिक्युलर जेनेटिक्सवरच सगळं जेनेटिक्स अवलंबून आहे. आणि हा अगदी फंडामेंटल्स आहेत. खरं तर हे क्लासरूम मध्ये झालं पाहिजे होतं. म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला पटापट कळल्या असत्या. पण क्लासरूम सारखंच मी इथे घेते. त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितले तर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. 3च आतापर्यंत आपण स्टडी केले. फक्त कोणत्या 3 बेसिक कन्सेप्ट सुरू केल्यात आपण. पहिला ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. त्याच्या नोट्स मॅडमने ग्रुपवर टाकल्यात. मी व्हिडिओ टाकलाय. एकदा बघून तुम्हाला कळणार नाहीये. 2-3दा बघा. कारण खूप लोकांचे बेसिक्सच क्लिअर नाही. ते पाहायला खूप गहाळपणा केलेला आहे. वर्गात शिकवताना लक्ष दिलं गेलं नाहीये. कळलेल्या नाही तो गोष्टी. त्यामुळं आता जे व्हिडिओ व्यवस्थित बघितले तरच कळतील. त्यामुळं पहिला जो व्हिडिओ आहे तो ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. दुसरा आहे तो डीएनएचं मॉडेल आहे वॅटसन आणि क्रिक. त्यात मी
फॉर्म्स ऑफ डीएनए मुद्दाम घेतलेलं नाहीये, कारण फॉर्म्स ऑफ डीएनए ला आपण समोरासमोर असलं तर तुम्हाला ते प्रॉपर्टीज मला एक्सप्लेन करता येतील, ह्याच्यावर 3D देता येत नाहीत, किंवा आपण त्याला मी ऑनलाईन वर एखादा व्हिडिओ टाकते, तुम्ही बघा तो. तर डीएनएचं स्ट्रक्चर आणि आजचा जो आहे तो डेफिनेशन ऑफ जीन, ह्यात फक्त आपण डेफिनेशन बघितले आणि एक्सप्रेशन कसं होतं डीएनए टू एमआरएनए, एमआरएनए टू प्रोटीन, हे काय आहे थोडं कसं बघितलं. नेक्स्ट लेक्चरला आपण जीनोटाईप आणि फिनोटाईप बघणार आहे, कारण प्रत्येक सेल वेगळी असते, प्रत्येक इंडिव्हिज्युअल वेगळा असतो, प्रत्येक तुमची मैत्रीण तुमच्यापेक्षा वेगळी असते जवळची, किंवा प्रत्येक पर्सन टू पर्सन वेगवेगळ्या प्रॉपर्टीज असतात. तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज वेगळ्या का आहेत, तर हे सगळ्या ट्रेड्स आहे तुमच्या जीनोमवर अवलंबून असतील, तुमच्या जेनेटिक मेकअपवर अवलंबून असतात. तर तुमचा जेनेटिक मेकअप कसा आहे त्याच्यावर तुम्ही कसं दिसता, बरोबर आहे. हा जेनेटिक मेकअप म्हणजे जीनोटाईप. आणि तुम्ही जे दिसताय समोर, तुमचा कलर आहे, हेअर कलर आहे, हाईट आहे, तुमची स्किन आहे, तुमचे सगळे बॉडी फीचर्स आहेत, हे म्हणजे तुम्हाला जे दिसतंय ते म्हणजे तुमचा फिनोटाईप. तर हे जीनोटाईप आणि फिनोटाईप ह्या दोन कन्सेप्ट आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहे. आता फक्त आपण जीनची डेफिनेशन बघितली. ते डेफिनेशन जाता आता परत मी एकदा सांगते की जीन इज अ सेगमेंट ऑफ डीएनए विच डिसाइड sequence of nitrogenous bases on the mRNA by process of transcription, as well as it decide sequence of amino acid on the protein by the process of translation. That segment of DNA is called a gene. आणि असे नंबर ऑफ जीन्स, एक टोटल जीन्स जर घेतले आपण सगळे सेलचे, तर दॅट फॉर्म्स अ जीनोम. आणि जो तुमचा जीनोम आहे हा तुमचा जीनोटाईप असतो. आणि तो जीनोम कसा असेल त्याच्यावरून ती सेल कशी दिसेल हे ठरतं, त्याला फिनोटाईप म्हणतात. तो इथं आपण थांबूया. मला आणखीन एक अनाउन्समेंट करायची आहे. आपण एक ऑनलाईन लाईव्ह लेक्चर घेणार आहोत, कारण आपल्याकडे पीएचडीच्या स्टुडंट आहेत कोल्हापूरच्या, त्यांनी एक क्वेश्चनर ग्रुपवर टाकली आहे आणि अपेक्षित आहे की तुम्ही ती क्वेश्चनर सोडवायची. गुगल फॉर्मवर रजिस्ट्रेशन करायचं आणि खाली एक क्वेश्चन पेपर येतो, तो एमसीक्यूचा सोडवायचा आहे. कोणत्याही गुगलवर नेट सर्च न करता, नेटवर कुठल्याही गुगल हे न करता आन्सर द्यायचे. फक्त तुम्हाला कन्सेप्ट मॅप त्यांना काढायचे. सगळ्यांनी जर सर्च करून 100% मिळवले तर ते रिझल्ट फॉल्स जातील. जे तुम्हाला कळलंय, अगदी 2 मार्क पडले तरी चालतील, पण जे कळलंय त्याच्यावर आन्सर द्या. फक्त ते क्वेश्चन विचारताना थोडं ट्विस्ट केलेले, थोडं अगदी व्यवस्थित वाचलं तर साधे साधे प्रश्न कळून जातात तुम्हाला. एरोबिक, अनएरोबिक आहे, कॅटाबॉलिझम बद्दल थोडंसं विचारलेलं आहे, तर व्हायरुलन्स बद्दल विचारले. व्हायरुलन्स असेल म्हणजे पॅथोजिन्स असतात, कॅप्सूल असेल तर व्हायरुलंट म्हणतो म्हणजे पॅथोजिन. तर गुगल फॉर्म थोडंसं बघा, गुगल फॉर्मवरची क्वेश्चनर आणि सोडवा. 1, 2 ते 3 लेक्चर त्या मॅडमना आपण देणार आहे. तुम्हाला ते डायरेक्ट जॉईन करून घेतील झूमची लिंक पाठवून, आणि थोडंसं त्यांच्या स्टडीसाठी ती मदत होणार आहे आणि आपल्यालाही काही नवीन गोष्टी माहिती होतील. तर इथं मी आता आज थांबते. उद्या आपण जीनोटाईप फिनोटाईप बघणार आहे. येस, आणि काही डिफिकल्टी असतील तर तुम्ही ग्रुपवर त्या कन्व्हे करा. ओके.